संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। सांगुळवाडी येथील जागृत देवस्थान श्री भगवती देवी मंदिराचा जीर्णोद्धार आणि कलशारोहण सोहळा भव्य दिव्य असा होणार आहे। धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं या निमित्तानं भरगच्च आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती श्री भगवती देवी देवस्थान स्थानिक सल्लागार उपसमिती अध्यक्ष दत्ता काटे यांनी दिली आहे। काय म्हणालेत काटे, पाहूया। प्रथमतः ह्या जे मंदिर आम्ही जे बांधले आहे ते सर्वांच्या गावातल्या सर्व मुंबईकरांचे, सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने हे भव्य दिव्य मंदिर आम्ही ते बांधलेलं आहे आणि गेली 5 वर्ष आमचे सर्व ग्रामस्थ मुंबईकर जोडून हे मंदिर पूर्ण केले आणि हे मंदिर याचं वैशिष्ट्य अनेक प्रकारे आपण आलात तर पाहाल तुम्ही की काय काय वैशिष्ट्य तयार केले आणि पंचक्रोशीतलं पहिलंच हे मंदिर आहे की इतकं भव्य दिव्य आहे आणि ती भगवती जी देवी इथे वसलेली आहे ती जागृत देवस्थान आहे। तिच्या सहकार्याने, तिच्या आशीर्वादाने आम्ही हे केलेलं आहे आणि जे 3 दिवस कार्यक्रम आहेत त्या 3 दिवसामध्ये भजन, कीर्तन, सुप्रियाताई साठे यांचं कीर्तन सुद्धा ठेवलेले आहेत, अनेक कार्यक्रम आहेत, गावातल्या महिलांचे कार्यक्रम आहेत, अशा प्रकारे आणि त्याच्यानंतर महाप्रसाद सुद्धा प्रयत्न केला। मान्यवर व्यक्ती 11 तारखेला शेवटच्या दिवशी, ज्या दिवशी कलश रोवण होते सकाळी 7 वाजता, त्या दिवशी संध्याकाळी 7 वाजता स्थानिक आमदार माननीय निलेश राणे साहेब, त्याच्यानंतर आमचे राहुल पाटील आमदार ते उपस्थित राहणार आहेत। त्याच्यानंतर अन्य आमचे भालचंद्र रावराणे, अरविंद भास्कर रावराणे असे प्रतिष्ठित हे असे उपस्थित रावराणे। सांस्कृतिक म्हटलं की संपूर्ण महिला जेवढ्या वाड्या आहेत त्या वाड्यातल्या महिलांचं वेगवेगळे प्रकारचे क्रीडा प्रकार आहेत, खेळांचे प्रकार आहेत, तिथे करणार, एकत्र येऊन करणार आणि दुसरं सांस्कृतिकमध्ये ते प्रकारमुळे असे न पाहिलेले प्रकार संस्कृतीमध्ये चांगले उत्कृष्ट देवाच्या कार्याला जे लागतात त्या पद्धतीत हे कार्यक्रम आम्ही आयोजित केलेले आहेत आणि धार्मिक कार्यक्रम म्हणजे भजन की त्याच्यानंतर सुप्रियाताई साठे याचं कीर्तन आहे, असे अनेक कार्यक्रम इथे 3 दिवसाचे भरगच्च प्रोग्राम सकाळी 7 पासून चालू होईल तर रात्री 10 पर्यंत हे कार्यक्रमच असतील। सांस्कृतिक कार्यक्रम, भजन, कीर्तन असं आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।